जालना येथे माळी महासंघाचे महासंपर्क अभियान संपन्न। जालना येथे माळी महासंघाचे महासंपर्क अभियान संपन्न झाले आहे। माळी महासंघाचे महासंपर्क अभियान गेल्या 15 दिवसांपासून सुरू आहे। राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे आणि प्रदेश अध्यक्ष अरुण दिके हे माळी बांधवांशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र भ्रमंती करत असून जालना येथे नुकतीच राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली महासंपर्क अभियान संपन्न झाले आहे। यावेळी संघाचे कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली आहे। यावेळी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष अरुण दिके आणि राष्ट्रीय सहसचिव संतोष जमदडे यांची प्रमुख उपस्थिती दिसून आली आहे। दरम्यान ठाकरे यांनी संवाद साधल्यानंतर माळी बांधवांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत, बघूया। माळी महासंघाचे अध्यक्ष अविनाश भाऊ ठाकरे जवळजवळ फार वर्षापासून माळी समाजामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न करतात। सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि औद्योगिक या दृष्टिकोनातून माळी समाज प्रगतीपथावर कसा येईल या दृष्टिकोनातून ते अहोरात्र प्रयत्न करतात आणि आम्ही जालनेकर देखील त्यांच्यासोबत आहोत आणि महाराष्ट्रातील माळी समाजाने देखील त्यांच्यासोबत येऊन आपली उन्नती साधावी असं मला वाटतं। धन्यवाद। आज माळी समाज महासंपर्क अभियान अंतर्गत माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भाऊ ठाकरे यांचं आज जालना नगरीमध्ये आगमन झालं होतं। यानिमित्त संवाद साधत असताना त्यांनी आम्हा सर्व समाज बांधवांना माळी समाजाच्या प्रगतीचे जे प्रगती आड येणारे जे मुख्य जे कारण आहेत ते सांगितले आणि माळी समाजाने कशा प्रकारे प्रगती केली पाहिजे या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले। केवळ मोठमोठ्या सभा, आंदोलनं, मेळावे घेऊन आपल्या समाजाची प्रगती होणार नाही, तर खऱ्या अर्थानं कॅडर बेस कार्यक्रम घेऊन माळी समाजाची वैचारिक प्रगती करणं अगोदर गरजेचं आहे, जेणेकरून आज माळी समाजाचे त्यांनी असंख्य अशा गोष्टी केलेल्या आहेत। माळी समाजाच्या औद्योगिक विभागामध्ये त्यांनी चांगली प्रगती करण्याचा प्रयत्न केला। कृषी विभागामध्ये कृषी उद्योगामध्ये चांगली प्रगती करण्याचा प्रयत्न केला। अशा असंख्य गोष्टी आहेत की शैक्षणिक असो, राजकीय असो, याचं चांगलं प्रबोधन केलं आणि आज माळी समाज त्या हळूहळू त्यांच्या मागे येतोय, माळी महासंघामध्ये सामील होतोय आणि मोठ्या संख्येने आज माळी महासमाज येतोय। त्या अर्थाने निश्चितच माळी समाज हा प्रगतीकडे वाटचाल करेल अशी आम्हाला शाश्वती वाटते। माळी महासंघाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भाऊ ठाकरे यांचं जे काम चालू आहे ते माळी महासंघासाठी एकदम आर्थिक असो, राजकीय असो, सामाजिक असो, औद्योगिक असो, एकदम माळी समाजाच्या मुळाशी जाऊन एक शेवटच्या कार्यकर्त्याशी जाऊन कुठेतरी स्टँड झाला पाहिजे, कुठेतरी आर्थिक संपन्न झाला पाहिजे, राजकीय झाला पाहिजे, या दृष्टीने त्यांचं काम चालू आहे। त्यामुळं अविनाश भाऊच्या संपर्कात आम्ही 10 वर्षापासून आहेत आणि सर्व माळी समाजाला एक आव्हान आहे, त्यांनी बी अविनाश भाऊच्या संपर्कात राहावं।